नमस्कार मंडळी, कसे आहात? तर आज आपण करूया आवळ्याचा मुरंबा. एकदम असा गुलाबजामुनसारखा रसरशीत आणि रसाळ आणि खायला एकदम गोड. तर आपण बनवूया आवळ्याचा मुरंबा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. आता थंडीचे दिवस सुरू झाले त्यामुळे आवळे सुद्धा असे फ्रेश भेटतात. तर सीझन वाईज आपण जे पदार्थ भेटतात ते आपण करायलाच पाहिजे. आवळ्यांचे खूप फायदे आहेत तुम्हाला माहितीच असणार. तर त्याचप्रमाणे केसांसाठी, त्वचेसाठी, पचनक्रिया सुधारण्यासाठी भरपूर अशा आजारांवर आवळा खूप फायदेशीर आहे. तर आज बाजारात गेली, मला आवळे भेटले, मी घेतले. 1 किलो आवळे घेतलेले आहेत. हे चांगले मी स्वच्छ आधी एका पाण्याने धुवून घेतले. आवळे धुवून झाल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ह्यामध्ये परत आपल्याला पाणी घालून तर मी चांगलं असं पाणी भरलेलं आहे बघा, पूर्ण असे आवळे भिजेल असे. आता ह्यावर ताट ठेवायचं आणि आपल्याला हे अर्धा तासासाठी साईडला ठेवायचे. अर्धा तास झालेलं आहे म्हणजे याच्यावरची जी घाण वगैरे असते ती सगळी निघून जाते. आता हे आवळे आपल्याला 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आधी हे आवळे काढून घेते मी. हे बघा तुम्हाला तर मी काढून झाल्यानंतर बघा हे पाणी किती घाण आहे. हे पाणी फेकून द्यायचं आणि असेच 2-3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. गॅसवर मी तीच कढई ठेवलेली आहे. धुवून वगैरे घेतली. त्याच्यावर एक चाळणी ठेवली आहे आणि त्यावर आपल्याला हे आवळे ठेवायचे. तर आवळे एकावर एक ठेवायचे नाही. व्यवस्थित असे बघा असे मोकळे असले पाहिजे. नाहीतर ती वाफ लागणार नाही त्या आवळ्यांवर. हे बघा ह्या पद्धतीमध्ये आपल्याला आवळे वाफवून घ्यायचे. 15 मिनिटं पण वाफवून घ्यायचे झाकण लावून. वाफवून घेतलेत. 15 मिनिटानंतर आवळे हे शिजलेले आहेत. तर आपण हे काढून घेऊया. हे बघा असे बघा मध्ये-मध्ये चिरा पडल्यात. काढून घेतले. आता ही कढई आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची. हीच कढई आपल्याला वापरायची आहे. तर आवळे तुम्हाला वाटलं तर थोडे थंड करून घ्यायचे, पण मी तुम्हाला लगेच दाखवते. तर हे आवळे आपल्याला आता पुसून घ्यायचे आहेत. तर सुती कापडावर हे आवळे सगळे आपल्याला पुसून घ्यायचे आहेत. तुम्ही असे आवळे पुसून घेतले ना, की तुमचा मुरंबा आहे ना, जास्त दिवस टिकला जातो. जरासुद्धा त्या मुरंबाला थोडीसुद्धा बुरशी लागत नाही आणि मस्त असे तयार होतात. आता हे आवळे मी पुसून घेतलेले आहेत. तर तुम्ही जरा आधी थंड करून नंतर हे केलात तरी चालतात. आता आपण ह्या आवळ्याला जरा छिद्रे करून घ्यायचे. तर त्यासाठी मी असं काटाचा चमचा घेतलेला आहे. असे छिद्रे करून घ्यायचे. सुरीने केलात तरी चालतील. मध्ये-मध्ये असे करून घ्यायचे. पद्धतीत आपल्याला सगळे आवळे करून घ्यायचे. तर आपण ह्या आवळ्यांना छिद्रे का करतो? कारण गूळ घेऊ किंवा साखर घेऊ, ती चांगली आतमध्ये त्या आवळ्यांमध्ये मुरली पाहिजे चांगली आणि चांगली अशी रसाळ तयार व्हायला पाहिजे. त्यासाठी म्हणून करायचे आहे. तर आता मी सगळे करून घेतलेले आवळे. ह्या आता त्याच कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर ठेवायच्या आधीच करून घ्यायचं आहे सगळं. तर आता आपण काय करायचं 1 किलो आवळे घेतलेले आहेत. त्याला मी 1 किलो पहिला गूळ घेतला होता, पण त्यात पाव किलो गूळ मी बाजूला काढून ठेवले. यामध्ये पाव वाटीभर मी साखर घातलेली आहे. मुरंबाला चांगली अजून टेस्ट येण्यासाठी मी लवंग घातले. 7-8 लवंगा घातलेले आहेत. त्याचप्रमाणे दालचिनी घातलेली आहे. आणि प्लस आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. यामध्ये तुम्ही वेलची पावडर पण घालू शकता, पण ती नंतर घालायची. तर आता आपल्याला हे गूळ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हा गूळ वितळला पाहिजे. आता गूळ चांगला वितळलेला आहे. मध्ये-मध्ये खडे आहे गुळाचे, पण ह्यामध्ये हे वितळून जातं. आता हे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे बघा. ह्यामध्ये आपल्याला ना चांगलं शिजवून घ्यायचं आहे, लक्षात ठेवा. तर हे बघा असं झाकण लावायचं. झाकण पूर्ण लावायचं नाही, थोडं अर्धवट असं उघडं ठेवायचं आहे. म्हणजे गुळाचा पाक जसा शिजतो ना, तसा वर येऊ शकतो. त्यामुळे या पद्धतीत करायचं आहे. मध्ये-मध्ये मिक्स करत राहायचं आहे. या पद्धतीमध्ये बघा मस्त असा गुळाचा पाक झालेला आहे. आता हे चांगलं शिजवून द्यायचं आहे. मध्ये-मध्ये असं झाकण लावायचं आणि वाटलं की आता हे जे गुळाचा पाक वर येतोय तर लगेच झाकण काढायचं, एकदा मिक्स करायचं आहे. असं या पद्धतीमध्ये आपल्याला 20, 25, 30 मिनिटं नाही तर जास्तीत जास्त 40 मिनिटंसुद्धा लागू शकतात. या पद्धतीमध्ये आपल्याला चांगला हा आवळे आपल्याला शिजवून घ्यायचे. म्हणजे हा आवळ्याचा रंग असा काळपट म्हणजे गुलाबजामुनसारखा रंग येणार, त्या पद्धतीत आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे मी सगळं बारीक गॅसवरच करत आहे. असंच आपल्याला ह्या पद्धतीमध्ये मिक्स करत राहायचं आहे. झाकण लावायचं आहे आणि परत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हा मी जो पाक आहे शिजवायसाठी मला ना जास्तीत जास्त अर्धा तासाच्या वरच लागलेला आहे. तर जास्ती पण लागू शकतो आणि हे बारीक गॅसवर करायचं आहे. आता झालेलं आहे. बघा दिसतायत ना असे गुलाबजामुनसारखे रसरशीत सेम गुलाबजामुनसारखे दिसतात. खूप छान लागतात आणि पौष्टिक आहेत. तर आता गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, हे ना चांगलं थंड करून घ्यायचं आहे. तर आपण काय करायचं आहे, जर तुम्ही सकाळी केलात ना, तर रात्री करायचा आहे मुरंबा भरून ठेवायचा आहे. आता हे मी रात्री केलेलं आहे, तर हे मी उद्या सकाळी तुम्हाला दाखवणार आहे. सारखं-सारखं झाकण उघडत बसायचं नाही आणि बघत राहायचं नाही. तर बघा दुसऱ्या दिवशी मी सकाळी तुम्हाला दाखवते. हे बघा या पद्धतीमध्ये मी केलेलं आहे.
हा मुरंबा बघा मी मिक्स करून दाखवते तुम्हाला आणि एका बाउलमध्ये काढून घेते किंवा तुम्ही काचेच्या बरणीमध्ये लगेच भरला तरी चालतो. हा मुरंबा ना चांगला बरणीत भरायचा आणि 1 दिवस किंवा 2 दिवस उन्हात ठेवला तरी मस्त अजून छान टिकला जातो. तर अशा पद्धतीत तुम्ही हा मुरंबा तयार करा. आवडेल तुम्हाला बघा मस्त असा रसाळ एक नंबर तोंडाला पाणी सुटणारा असा हा मुरंबा आहे. तर नक्की करून पहा. हा मुरंबा तुम्हाला नक्कीच आवडेल आणि ह्या पद्धतीत एकदा नक्की ट्राय करा. जरासुद्धा तुमचा मुरंबा खराब होणार नाही. जरासुद्धा बुरशीसुद्धा लागणार नाही. रसरशीत असा हातात घेतल्यावर असा रस पडणारा हा मुरंबा आहे बघा. रसरशीत अशा आवळ्याचा मुरंबा तयार आहे. कसा वाटला हा मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी आवडली तर नक्की लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा तुमच्या मित्र चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.